जर तुम्ही पुणे वेस्ट मध्ये प्रीमियम प्रोजेक्ट बघत असाल 2 BHK किंवा 3 BHK तर ही रील तुमच्यासाठी आहे. आपण पुण्यात घेऊन येतो एक न्यू लॉन्च प्रोजेक्ट. या प्रोजेक्ट मध्ये 2.5 एकरच्या लँड पार्सल मध्ये 2 टॉवर्स आपण घेऊन आलो. 23 फ्लोअरची ही बिल्डिंग आहे. 4 फ्लोअरचं ह्याच्यामध्ये आपण पार्किंग दिलेलं आहे. 2 क्लब हाऊस आहेत. 23वा फ्लोअर हा डेडिकेटली अमेनिटीज साठी आपण ठेवला. जिम, क्लब, स्विमिंग पूल ह्या सगळ्या अमेनिटीज ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. प्लस 23व्या फ्लोअरला 2 बँकेट हॉल देखील आपण दिलेले आहेत.